स्मार्ट अहमदनगर न्यूज। बकरी ईद निमित्त अहिल्यानगर पोलिसांच्या दमदार मॉक ड्रिल, पोलिसांचे थरारक प्रात्यक्षिक। अहिल्यानगर शहरात बकरी ईद निमित्त कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस यंत्रणा अलर्ट झाली आहे। शुक्रवार दिनांक 22 मे रोजी कोतवाली व तोफखाना पोलीस स्टेशनच्या वतीने संयुक्त मॉकड्रिलचे प्रात्यक्षिक पाहायला मिळाले। अचानक उद्भवणाऱ्या दंगल परिस्थितीवर पोलिसांकडून कशा प्रकारे नियंत्रण मिळवले जाते याचे सादरीकरण करण्यात आले। प्रात्यक्षिकादरम्यान जमावबंदी भंग, दगडफेक, तणावपूर्वक वातावरण या दरम्यान पोलिसांनी तात्काळ कोणती पावले उचलावीत याचा सराव करण्यात आला। हे थरारक प्रात्यक्षिक पाहण्यास नागरिकांनी मोठी गर्दी केली होती। अधिक माहिती काय आहे ते पाहू। एक पक्की बुलेट